नमस्कार, रुचकर मेजवानी विथ स्मितामध्ये तुमचं स्वागत आहे। श्रावणचा महिना सुरू झालेला आहे आणि बऱ्याच लोकांचा उपासही सुरू झालेला आहे। तर उपास करायचा म्हटलं की प्रश्न असा असतो की काय बनवू शकतो आपण उपासाला। त्यातला आज एक प्रश्न मी सोडवणार आहे, ते म्हणजे उपवासाची कापं। तर आज मी तुम्हाला सुरण आणि केळ्याचे कापं करून दाखवणार आहे आणि ते पण उपासासाठी। इथे मी अर्धा किलो सुरण घेतलेला आहे। तो साफ करून स्लाइसेस करायच्या आधी मी हाताला थोडंसं तेल चोळून घेणार आहे, कारण सुरणाला थोडीशी खाज असते। आणि आता हा सुरण आपण साफ करून स्लाइसेस करून घेऊया। हा सुरण आपण आता धुवून घेऊया, त्यातली माती सगळी काढून घेऊया। आणि आता ह्याचे आपण स्लाइसेस करून घेऊया। हे स्लाइसेस मी साधारण 1 सेंटीमीटर जाड चिरते। जास्त जाडही नको आहेत आणि जास्त पातळही नको आहेत। कधी कधी काय असतं, सुरण जरा खाजराही होऊ शकतो आणि मग ते खाल्ल्याने आपल्याला घशाला थोडंसं खवखवतं, तर चिंचेच्या कोळ्याने ते होत नाही। म्हणून थोडासा आपण चिंचेचा कोळ लावून बाजूला ठेवून देऊया। इथे मी तवा तापवत ठेवलेला आहे आणि इथे मी 1 वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे। त्याच्यात मी 1 चमचा लाल तिखट, आता ह्याच्यात मी उपासाचं मीठ घालणार आहे। मला माझं जेवण थोडंसं तिखटच आवडतं, म्हणून मी थोडंसं अजून लाल मिरची पावडर घालणार आहे। आता हे मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेते। तवा आपला तापलेला आहे, त्याच्यात थोडंसं तेल ओतून घेते। आपल्याला ही कापं शॅलो फ्राय करायची आहेत। आता ह्या सुरणाच्या फोडींना मी हा मिक्सचर कोट करून तव्यावर शॅलो फ्राय करून घेणार आहे। गॅस थोडासा बारीक करून मध्यम वर ठेवून ह्याला झाकण लावून मी शिजायला ठेवणार आहे। हा उरलेला सुरण जो आहे त्याची आपण एक मस्त कुरकुरीत भाजी करूया, ती दाखवते। असे लांबट आपण जुलियन्स स्लाइस करूया। इथे मी एक पॅन तापवत ठेवलेला आहे, त्याच्यात तेल घालणार आहे आणि थोडंसं जास्त, साधारण 4 टेबलस्पून। तोपर्यंत आपण कापांकडे पण बघून घेऊया। एका साइडनी ती आपण 5 मिनिटं भाजून घेतलेली आहेत मीडियम गॅसवर। आता दुसऱ्या साइडनी पण आपण भाजून घेऊया। तेल तापलेलं आहे, त्यात आपण हे कापलेले सुरणाचे तुकडे घालूया। सुरणाला शिजायला फार वेळ लागत नाही। आता आपण ह्यातलं उरलेलं तेल बाजूला काढून घेऊया। इथे मी 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या घालणार आहे, त्याच्यात ते परतून घेणार आहे। ह्याच्यात 1 वाटी ओलं खोबरं किसलेलं हे मिक्स करून घेऊया आता व्यवस्थित। थोडासा लिंबू आपण पिळून घेऊया त्याच्यात। मीठ, मूठभर कोथिंबीर घालून हे सर्व एकत्र करून आपली भाजी आता खायला तयार आहे। ही भाजी पण उपासाला चालते। काही लोक आलं सुद्धा खातात उपवासाला, तर थोडीशी आल्याची पेस्ट जरी घातली तुम्ही याच्यात चालेल। याच्यात तुम्ही दाण्याचं कूटही घालू शकता। वेगळे वेगळे व्हेरिएशन्स तुम्ही करू शकता। ही मी आता काढून घेते। दिसायला पण इतकी सुंदर दिसते, हिरवं, पिवळं, सफेद, खावंसं वाटतं नाही। हे आपण बाजूला ठेवूया आणि आता आपण कापांकडे थोडंसं लक्ष देऊया। ती बारीक गॅसवर होती। सुरा घालून बघूया शिजलंय की नाही। शिजलेले आहेत। ही पण मी एका सर्विंग प्लॅटरमध्ये काढून घेते। आता आपण असेच केळ्याचेही काप करून घेऊया। कच्च्या केळ्यांचे काप करताना सुद्धा हाताला थोडंसं तेल लावा, कारण ह्याला एक प्रकारचा चीक असतो जो हाताला चिकटतो आणि थोडंसं आपले हात काळे व्हायला लागतात। तुम्ही कुठलीही प्रकारची कच्ची केळी घेऊ शकता। ही सोलून घेऊया। ही कच्ची केळी सोलल्यानंतर पाण्यात ठेवायची असतात, नाहीतर ते काळे पडतात। ही स्वच्छ धुवून घेऊया आणि पाण्यात पुन्हा ठेवून देऊया। आणि आता आपण ह्याचे स्लाइसेस करूया। ह्याचे स्लाइसेस सुद्धा आपल्याला पातळच कापायचे आहेत। थोडंसं तेल टाकते मी। आधी जे मिश्रण केलं होतं
राजगिऱ्याच्या पिठाचं. त्याला आपण केळ्याच्या कापांना कोट करून फ्राय करून घेऊया. एका साईडला 3 ते 4 मिनिटं आपण भाजून घेतलेली आहेत. आता आपण ही पलटून घेऊया. आपली केळ्याची कापं पण झालेली आहेत, ती पण आपण काढून घेऊया. तसं कुकिंग फार डिफिकल्टी नाही आहे आणि जास्त सोपंही नाही आहे, फक्त आवड असली पाहिजे तर तुम्ही काहीही बनवू शकता. आज आपण ही भाजी बनवली, कापही बनवले, उपासाचे 2 प्रकार आपण झटपट थोड्या वेळात बनवले. ही डिश नक्की तुम्ही ट्राय करा आणि मला कळवा. अशाच उपासाच्या स्पेशल रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा.